नमस्कार, जयश्री क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे। मी आज तुम्हाला फ्रिलची बाही कशी बनवणार आहे ते दाखवणार आहे। चला तर मग फ्रिलची बाही बनवण्यासाठी मी 3.5 इंचाची पट्टी घेत आहे। पट्टी फोल्ड करून संपूर्ण पट्टीला एक टीप मारून घेऊयात। एक्स्ट्राचे सर्व धागे कट करून टाकूयात। आता नीट बघा, मी कापडावर अस्तराची बाही ठेवून मार्किंग करून घेत आहे। पट्टीला आपल्या आवडीनुसार फ्रिल तयार करून घेऊयात। जास्त कापड असेल तर छोट्या छोट्या प्लीट्स टाकून घ्या, कमी कापड असेल तर मोठ्या प्लीट्स टाका। आता मी तयार झालेली फ्रिल मार्क केलेल्या मेन कापडावर ठेवून टीप मारून घेत आहे। त्यावर अस्तराची बाही ठेवून उलट्या साईडने पुन्हा एक टीप मारून घेणे।
आता अस्तरावर एक दाबटीपची शिलाई देऊयात. मेन कापडावर फ्रिलच्या वरतीही एक टीप मारून घेऊयात. त्याचबरोबर संपूर्ण अस्त्रालाही शिलाई मारून घेऊयात. वाव, अशा प्रकारे सुंदर फ्रिल बाही तयार झालेली आहे. आता आपण तयार झालेला फ्रिल बाहीवाला ब्लाऊज संपूर्ण शिवण झाल्यानंतर कसा दिसत आहे तो पाहूयात. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. धन्यवाद.